शिवशक्ती सिल्वर बंगलो स्कीम। आमची वैशिष्ट्ये: स्वतंत्र पार्किंग, नगरपालिकेचे पाणी, पेव्हिंग ब्लॉकचे अंतर्गत रस्ते, बोरच्या पाण्याची सोय, 80 फुटी मुख्य रस्ता, 30 फुटी अंतर्गत रस्ता, बिगर शेती ओपन प्लॉट विक्रीस उपलब्ध, बंगलो खालील जागा मालकीची करून मिळेल, GST लागणार नाही, फक्त 16 लाखांपासून फ्लॅट विक्रीस प्रारंभ। शिवशक्ती सिल्वर बंगलो स्कीम, 24 कॅरेट शेजारी खानापूर रोड विटा, शिवशक्ती गोल्ड फ्लॅट कापडपेठ जवळ विटा, गायत्री डेव्हलपर्स विटा। नमस्कार, मी तेजस्विनी कराडे, तुम्ही बघताय वज्रधारी वरती बातम्या सुपर फास्ट। महिला चिखल खाऊन जगत आहे जीवन, लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष, गुरुदेव संघाचा आरोप। संपूर्ण भारत देश कोरोनाशी लढत आहे, अशातच महाराष्ट्रात 4 महिन्याचे पूर्णपणे टाळेबंदी झाली। त्यानंतर रोज मजुरी करणारे गोरगरीब, त्यांच्याकडे पैसा नसल्याने जीवन कसे जगायचे याचा प्रश्न त्यांच्या समोर आहे। दारव्हा तालुक्यातील चिखणी या येथील नागरिक मातीतील चिखल खाऊन जीवन जगत असल्याचा धक्कादायक प्रकार पुढे आला आहे। हेतू समोर ठेवून केंद्र शासनाने पंतप्रधान आवास योजना आणली, मात्र यवतमाळ तालुक्यातील परिस्थिती काही औरच आहे। मिनी मंत्रालयाच्या राजकारणात योजना संपली की काय असा सवाल गुरुदेव संघाचे अध्यक्ष मनोज गेडाम यांनी केला आहे। प्रहार कडून जनशक्ती पक्षाकडून केन ऍग्रोचे थकीत बिल वाटप। केन ऍग्रो या साखर कारखान्याकडून शेतकऱ्यांच्या ऊसाचे थकीत बिल जमा करण्यासाठी कडेगाव तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले होते। सदर आंदोलनाची दखल घेऊन केन ऍग्रो या कारखान्याने थकीत बिल जमा केले। सुमारे 47 शेतकऱ्यांचे 8 लाख रुपये जमा केले होते। सदर बिलाचे वाटप प्रहार जनशक्ती पक्षाचे संपर्क प्रमुख दत्तकुमार खंडागळे, जिल्हाध्यक्ष सुनील सुतार, विटा शहराध्यक्ष सर्जेराव शिंदे यांच्या हस्ते केले। यावेळी रुपेश शिंदे, कन्हैया पवार, सयाजी शिंदे, रायाजी शिंदे, महादेव शिंदे, बाळासाहेब शिंदे, जितू शिंदे व रमेश गडदरे आदी मान्यवर उपस्थित होते। आता तुमच्या आवाजात आम्ही विटा शहराध्यक्ष निवडलेला आहे, काय समस्या असेल तर त्यांच्याकडे मांडा, आपण प्रशासन वागू। कुठलंही प्रशासन आपण सुरळीत केलेलं आहे, कुणाचाही घास नाही आपल्याला उलट उत्तर द्यायचं, आणि आपण कायदेशीर मार्गाने जातो, योग्य मार्गाने जातो। भले एखाद्याचा अडचणीत असलं तरी त्याला रिटर्न करायला लावतो। लोकांच्या समस्यावर आपण काम करतो, सगळ्यांनी एक व्हा, जागृत व्हा। इथून पुढं सुद्धा काय लागलं कधी आम्हाला हाक मारा, आम्ही तुमच्या पाठीशे आहोत। जय हिंद, जय महाराष्ट्र। सगळ्यात पहिल्यांदा आपल्या प्रहारचे जिल्हाध्यक्ष सुनील भाऊ यांना, कन्हैया पैलवान आणि आमचे शहरप्रमुख, सगळ्यात पहिल्यांदा तुमचं अभिनंदन। ज्या खरं तर आजची वेळच अशी आहे, मी आता आम्ही ग्रामीण रुग्णालयाचा प्रश्न बघितला, आता करंजाचा विषय आहे। 17 दिवस आंदोलन चाललं आहे, तरी 70 वर्ष त्या लोकांवर असताना, छत्रपतींचं राज्य आहे आपलं, ज्या शिवाजी महाराजांच्या राज्यात आपण राहतो, म्हणजे रयतेच्या कसपड्याला धक्का लावलेलं चालत नव्हतं ज्या राजाला, आज त्या रयतेला जिवंत ठेवायचं नाही अशी अवस्था आहे। एका शेतकऱ्याची आत्महत्या मंत्रालयात होती, सरकारचं काही देणं नाही। ज्या कारखान्याचं आज आपण बिल आणलं, तो कारखाना शेतकऱ्याचा, पण त्या नालायकानं करून घेतला मालकीचा। कुणाला काय प्रश्न पडला का हो, अख्खा कारखाना लोकांचा स्वतःच्या मालकीचा, शेतकऱ्यांच्या मालकीचा, तर तो चेअरमन परत स्वतःचा करतोय, कोणी प्रश्न विचारत नाही। तुमची आमची काय किंमत आहे, इलेक्शन आलं 500 रुपये नोट द्या, एक चपटी द्या, एक काळी पिशवी द्या, संपले आपले अवकाश। आता कुठेतरी या सगळ्या गोष्टींना आपण फटा देऊया, तुम्हाला तुमचे पैसे घामाचे आहेत, काय करावं लागतं तुम्हाला? खरं तर त्या कारखान्यानं दारात येऊन पैसे द्यायला पाहिजेत, हातापाया पडून पैसे द्यायला पाहिजेत। मालक हे तुमचे कष्टाचे पैसे आहेत, तुमचे हक्काचे पैसे आहेत, त्या माणसाने आपल्या दारातून आपले पैसे लागवायला पाहिजे। पण आपण सगळे सुस्त आहे, आपल्याला आपल्या हक्काची, आपल्या अधिकाराची जाणीव नाही। कुठंतरी हे थांबलं पाहिजे, ही गुलामी संपली पाहिजे। निवडणुकीतलं राजकारण, दारात येणारं मटण, दारात येणारे पैसे, लात मारा त्या मटणावर, त्या पैशावर, आणि स्वाभिमानानं जगूया। तुम्ही अर्ध्या रात्री हाक मारा, प्रहार जनशक्ती पक्ष म्हणून आम्ही तुमच्या सोबत आहे। बच्चूभाऊंचा आत्ताच फोन झाला, बच्चूभाऊंनी त्यांचं अभिनंदन केलं। बच्चूभाऊ कुठल्याही प्रश्नावर तुमच्या सोबत आहेत, आम्ही तुमच्या सोबत आहे। इतर शेतकऱ्यांचं बिल थकीत आहे,
आज आपला प्रश्न संपला, आपण त्यांच्या प्रश्नासाठी बांधूया. केंद्र सरकारने शेतकऱ्यांची टिंगल केली, राज्यमंत्री बच्चू कडू. केंद्र सरकारने तब्बल 2 वर्षानंतर 14 खरीप हंगामांचे हमी भाव जाहीर केले. यात सोयाबीन व कपाशीला 260 व 170 रुपये भाव वाढवून दिले. यावर राज्यमंत्री बच्चू कडू यांनी अमरावतीत प्रतिक्रिया देत की शेतकऱ्यांची केंद्र सरकारने केलेली टिंगल असून हे हास्यास्पद आहे असे बच्चू कडू म्हणाले. वाढती महागाई जर पाहिली तर हे हमी भाव शेतकरी जगू शकत नाहीत. मोदी साहेब सांगायचे 50% नफा देऊ व त्याच्यात 50% नफा कुठं भेटतो असा सवालही त्यांनी व्यक्त केला. केंद्र सरकार हत्ती आणतो म्हणून सांगते पण प्रत्यक्षात बकरी आणते असेही बच्चू कडू यावेळी म्हणाले. केंद्राने जाहीर केलेले हमी भाव यावर शेतकरी जगत असेल तर केंद्राने याची शहानिशा केली पाहिजे असा सवाल कडू यांनी व्यक्त केला. विराज केन्सचे जागरी पावडर पोथी पूजन समारंभ उत्साहात संपन्न. विराज केन्स शुगर हाऊस मध्ये आज जागरी पावडर पोथी पूजन कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार ऍडव्होकेट सदाशिव पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी बोलताना ते म्हणाले, विराज कारखाना हा पूर्ण क्षमतेने चालवण्यास तयार झाला आहे, तरी परिसरातील शेतकरी व सभासदांनी आपला उत्पादित ऊस हा कारखान्याला पाठवून याचा लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी यावेळी केले. खासदार संजय पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून उभारण्यात आले 62 बेडचे अद्ययावत कोविड केअर सेंटर. तासगाव येथील शासकीय महिला तंत्रनिकेतन आणि लाईफ केअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे खासदार संजय काका पाटील यांच्या पुढाकाराने व विशेष प्रयत्नातून तासगाव नगर परिषद व तासगावमधील सर्व वैद्यकीय संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने उभारण्यात आलेले सर्व सोयीनियुक्त अशा अद्ययावत कोविड केअर सेंटरचे उद्घाटन सांगलीच्या पालकमंत्री व जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी खासदार संजय काका पाटील, आमदार अनिलभाऊ बाबर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अमरसिंह देशमुख, तानाजी पाटील, निवृत्त सनदी अधिकारी इंद्रजित देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अविनाश पाटील, जिल्हाधिकारी अभिजित चौधरी, तहसीलदार कल्पना ढवळे, तासगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी पृथ्वीराज पाटील, नगराध्यक्ष डॉक्टर विजय सावंत, सर्व नगरसेवक आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. तासगाव येथील शासकीय महिला तंत्रनिकेतन येथे 63 बेड आणि लाईफ केअर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे 50 बेडची सोय करण्यात आलेली आहे. दोन्ही हॉस्पिटलमध्ये उभारण्यात आलेल्या अद्ययावत कोविड केअर सेंटरमध्ये सुरुवातीला सर्व सोयीनियुक्त अद्ययावत असे 113 ऑक्सिजन बेड कार्यान्वित करण्यात आलेले होते. यातील 18 बेड अतिदक्षता विभागात असणार आहेत. सदर कोविड केअर सेंटरमध्ये ऑक्सिजन सिस्टीम, HFNC मशीन, ड्युरा सिलेंडर विथ वेपरलाईज सिस्टीम, व्हेंटिलेटर, ड्रिप मशीन, ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर, मल्टी मॉनिटर, ECG मशीन, पल्स ऑक्सिमीटर, इन्फ्रारेड गन अशा अद्ययावत वैद्यकीय साहित्य कार्यान्वित आहे. निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी बघत रहा वज्रधारी न्यूज. धन्यवाद. कोकणी निसर्गाचा आणि जेवणाचा मनमुराद आनंद देणारे सांगली जिल्ह्यातील एकमेव ठिकाण हॉटेल कोकण कडा. आमची स्पेशालिटी मासे, प्रॉन्स, व्हेज, नॉनव्हेज मधील विविध डिशेस, अस्सल मालवणी मटन, चिकन, चायनीज, तंदूर, कबाबसह अनेक डिशेस उपलब्ध. आमची वैशिष्ट्ये वाढदिवस सेलिब्रेशन, साखरपुडा, बारसे अशा शुभ कार्यांबरोबरच महिलांच्या भिशी, स्कूल कॉलेज गेट टुगेदर, व्यावसायिक मीटिंगसाठी कॉन्फरन्स हॉल, प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंग, लहान मुलांसाठी प्ले झोन, फोटो सेल्फी घेण्यास मोहित करणारे स्थळ म्हणजेच हॉटेल कोकण कडा. आमचा पत्ता मॉडर्न हायस्कूल शेजारी विटा.